एखाद्या मायक्रोस्कोपमध्ये किंवा स्टडीमध्ये हे प्रूव्ह करू शकलं नाही की फोटॉन हा आहे, फक्त तो एक मेजरेबल क्वांटिटी आहे. दॅट इज फोटॉन ही एक इनविजिबल एंटिटी आहे. ही आपली पहिली प्रॉपर्टी आहे. इट्स अबाउट द एक्झिस्टन्स ऑफ फोटॉन. दॅट इज दिस फोटॉन इज इनविजिबल एंटिटी, म्हणजे ती दिसत नाही अँड इट्स एक्झिस्टन्स इज ॲज लाईक अ इलेक्ट्रॉन, राईट. दिस इज सिम्पल फर्स्ट प्रॉपर्टी. नाउ द सेकंड प्रॉपर्टी इज फोटॉन आर इलेक्ट्रिकली न्यूट्रल. हे पण आता आपण याच्या पहिलेच पाहिलं की हा जसा फोटॉन हा इलेक्ट्रिकली कसा असतो, न्यूट्रल असतो. म्हणजेच काय न्यूट्रल म्हणजे काय, तर ना त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज असतो ना त्याच्यावर निगेटिव्ह चार्ज असतो. जसा इलेक्ट्रॉनवर काय म्हणतो आपण की तो निगेटिव्ह चार्ज असतो, किंवा पॉझिट्रॉनवर पॉझिटिव्ह असतो, किंवा न्यूट्रॉन हा न्यूट्रल आहे. तसाच फोटॉन हा कसा आहे, तर इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे. जेव्हा नेक्स्ट दॅट इज फोटॉन कॅन नॉट डिफ्लेक्टेड बाय इलेक्ट्रिक फील्ड. जर त्याच्यावर चार्जेस नाही आहे तर त्याच्यामुळे कोणतंही इलेक्ट्रिक फील्ड त्याच्यावर ॲक्ट होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल जसं इलेक्ट्रॉनवर काय आहे, निगेटिव्ह चार्ज दिलेला आहे. ते निगेटिव्ह चार्ज म्हणजे काय, मग करंट. मग हा करंट म्हणजेच काय, तर तिथे काय आलं, इलेक्ट्रिसिटी आली म्हणजेच काय, इलेक्ट्रिक फील्ड आलं. तर म्हणजेच काय, तर त्या इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज होतं म्हणून इट इज अफेक्टेड बाय द इलेक्ट्रिक फील्ड. पण आता हा इलेक्ट्रिकली न्यूट्रल असल्याकारणाने कुठलंही इलेक्ट्रिक फील्ड त्याच्यावर अफेक्ट करत नाही. इलेक्ट्रिक फील्ड कुठे अफेक्ट करते, जिथे निगेटिव्ह चार्ज येतो, राईट. नेक्स्ट थर्ड प्रॉपर्टी, फोटॉन कॅन नॉट बी डिफ्लेक्टेड बाय मॅग्नेटिक फील्ड. आता जसं हा न्यूट्रल आहे म्हणजे त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज नाही, निगेटिव्ह चार्ज नाही. त्याच्याचप्रमाणे जसं मॅग्नेट कसा असतो, त्याला निगेटिव्ह म्हणजे नॉर्थ पोल आणि साऊथ पोल असतो, तसाच फोटॉनला कोणताही साऊथ पोल किंवा नॉर्थ पोल नसतो. त्याच्यामुळे फोटॉन हा मॅग्नेटिक फील्डने डिफ्लेक्ट होत नाही, म्हणजे कोणतंही मॅग्नेटिक फील्ड फोटॉनला अफेक्ट करत नाही. जसं आपल्याला माहिती आहे की लाईट एनर्जी कुठून येत असते, तर सूर्यापासून येत असते, जो मेन नॅचरल सोर्स आहे. तर सूर्य हा युनिवर्समध्ये आहे आणि जेव्हा युनिवर्समधून ती एनर्जी आपल्या पृथ्वीपर्यंत पोचते तर ही नंबर ऑफ मीडियम्समधून येते. तर काही ठिकाणी अगदी व्हॅक्यूम असते, तर काही ठिकाणी लेयर्स असतात वेगवेगळ्या ॲटमॉस्फिअरच्या, काही ठिकाणी मॅग्नेटिक फील्ड असते. त्याच्यामुळे तरी पण हा लाईट जसच्या तसा आपल्याजवळ पोचतो, तर फक्त त्याची इंटेन्सिटी कमी जास्त होते. बाकी तो डिफ्लेक्ट होत येत नाही. इट इज स्ट्रेटली फ्रॉम सन टू अर्थ. म्हणजेच काय, तो कुठेही डिफ्लेक्ट होत नाही. द फोर्थ प्रॉपर्टी इज फोटॉन ट्रॅव्हल विथ द स्पीड ऑफ लाईट. ऑब्वियसली वी हॅव ऑलरेडी said that light is consist of photon, so the light has its own speed 3 into 10 to the power 8 meter per second, like that. फोटॉन्स हा लाईटमध्येच असल्या कारणाने त्या फोटॉनला सुद्धा ऑब्वियसली आहे की सेम काय राहील, स्पीड राहील. दॅट इज 3 into 10 to the power 8 meter per second. The fifth property is photon do not ionize. फोटॉन डू नॉट आयोनाइज. आता फोटॉन डू नॉट आयोनाइज, आयोनाइजचा अर्थ काय होतो, तर आयोनायझेशन म्हणजे काय, तर सेपरेशन ऑफ चार्जेस. म्हणजे सेपरेशन ऑफ चार्जेस म्हणतात म्हणजे काय, तर एखाद्या ॲटममध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस असतात. त्याचं जेव्हा आयोनायझेशन होते तेव्हा पॉझिटिव्ह चार्जेस हे पूर्ण एका साईडने सेपरेट होतात आणि निगेटिव्ह चार्जेस हे पूर्ण साईडने सेपरेट होतात. तर जर आयोनायझेशन केव्हा होईल, जेव्हा त्याच्यामध्ये चार्जेस असतील. तर फोटॉनमध्ये चार्जेस नसल्या कारणाने त्याचं सेपरेशन होणार नाही, त्यातल्या चार्जेसचं सेपरेशन होणार नाही. म्हणजेच काय, त्याचं आयोनायझेशन होणार नाही. फोटॉन हा न्यूट्रल असल्या कारणाने याच्यामध्ये कुठलाही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज नाही, त्यामुळे त्याचं आपण आयोनायझेशन करू शकत नाही, म्हणजे सेपरेशन ऑफ चार्जेस करू शकत नाही. 6 इज अबाउट द मास ऑफ फोटॉन. द मास ऑफ फोटॉन इज गिवन बाय द फॉलोइंग फॉर्म्युला. जसं इलेक्ट्रॉनला मास असतो 1.6 into 10 to the power -19, तसंच फोटॉनला जे काही मास आहे ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो या फॉर्म्युल्याने. m इज इक्वल टू E/c². इज इक्वल टू, आता हा जो फॉर्म्युला आहे ॲक्च्युली हा E इज इक्वल टू mc² आहे. E इज इक्वल टू mc². जर आपण m बाजूला काढला तर हा E/c² येईल, राईट. सी E इज इक्वल टू mc². हा ॲक्च्युली फॉर्म्युला आहे.
E इज इक्वल टू mc² म्हणजे काय, तर हा सुद्धा एनर्जीच आहे आपल्या लाईटची. ही आपण कशाने दाखवतो, तर m इंटू c². पण अकॉर्डिंग टू हा जो फॉर्म्युला हा क्लासिकल मेकॅनिक्सनुसार येतो आणि E इज इक्वल टू h हा मॉडर्न फिजिक्सनुसार येतो, जे आपण शिकतो आता. त्याच्यामुळे हा जो फॉर्म्युला याच्यावरनं आपण फोटॉनचं मास काढू शकतो. m इज इक्वल टू E अपॉन c² इज इक्वल टू अकॉर्डिंग टू द प्लँक थेअरी E इज इक्वल टू h म्हणून आपण ईच्या ठिकाणी h रिप्लेस केलं, खाली c² जसच्या तसाच. आणि खाली आता आपण आणखीन काही फॉर्म्युले पुटअप करणार आहोत. तर न्यू हा जो आहे, न्यूचा आपण इथे पाहू. न्यूचा फॉर्म्युला काय येतो, तर c इज इक्वल टू h लॅम्बडा. लॅम्बडा म्हणजे काय आहे, तर ही फ्रिक्वेन्सी आणि लॅम्बडा म्हणजे वेवलेंथ. तर 1 अपॉन लॅम्बडा इज इक्वल टू न्यू अपॉन c. तर याच्यानुसार आपण ही इथे व्हॅल्यू ठेवलेली आहे आणि त्याच्यानुसार c h अपॉन न्यू अपॉन c जर आपण ठेवलं, तर ही जर व्हॅल्यू आपण इथे पुटअप केली, तर इथे c उरते h अपॉन c अपॉन लॅम्बडा रिमेन करतो. त्याच्यामुळे आपण m इज इक्वल टू h अपॉन c लॅम्बडा असं म्हणू शकतो. इथे मास m म्हणजे मास ऑफ फोटॉन आहे, E इज इक्वल टू एनर्जी ऑफ फोटॉन आहे, c इज स्पीड ऑफ लाईट, न्यू is a frequency of radiation, lambda is a wavelength of radiation, and h is a Planck constant. So from that formula we can find out the mass of photon. The next seventh property is momentum of a photon. mass आहे, तर मोमेंटम जी कुठे येते, तर मोमेंटम तिथे जिथे मास राहील. तर ऑब्व्हियसली जर फोटॉनला मास आहे, तर ऑब्व्हियसली तिथे मोमेंटम राहणारच आहे. त्याच्यामुळे मोमेंटमचा फॉर्म्युला काय आहे, तर मास इंटू व्हेलॉसिटी m इंटू c. हिअर्स व्हेलॉसिटी मीन्स द व्हेलॉसिटी ऑफ लाईट, दॅट इज c. एमचा फॉर्म्युला आपण आत्ताच पाहिलेला आहे, हा आपण आत्ताच काढलेला आहे. तर आपण हा पण वापरू शकतो, हा पण वापरू शकतो. तर आपण h अपॉन c² हा वापरलेला आहे टू c. त्याच्यामुळे पुढे आपल्याला हा फॉर्म्युला मिळेल h अपॉन c h अपॉन लॅम्बडा. So this is the momentum is equal to h upon lambda. तर ह्या 7 फोटॉन्सच्या प्रॉपर्टी आहेत. डेफिनेटली they are related with electrons, means we are correlated with electrons, but definitely photons are different from electrons. आणि ते कसे डिफरंट आहे ते आपण आता कंपॅरिझन करून पाहिलेच, की प्रॉपर्टीज ऑफ इलेक्ट्रॉन्स कशा असतात आणि प्रॉपर्टी ऑफ फोटॉन्स कशा असतात. सी आता नेक्स्ट आपण पाहू एक्सपेरिमेंटल सेटअप ऑफ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट ऑब्व्हियसली हा आईन्स्टाईननी जो स्टडी केलेला आहे, प्लँकनी तो करून दाखवलेला आहे. तर जेव्हा तो करण्यात आला, तर त्याला काहीतरी जे काही सेटअप लागलं, त्याचं आपण एक्सपेरिमेंटल सेटअप लागलं, तर ते आपण पाहूया. इथे तुम्हाला एक्सपेरिमेंटल डायग्राम दिसेल. याच्यामध्ये बघा, ही डायग्राम आहे. याच्यानुसार आपण सगळं आता खाली जसं जसं वाचू तसं तसं मी तुम्हाला दाखवतेच. बघा, an evacuated quartz bulb contain 2 plate K and P. See, evacuated quartz bulb जे इथे जे दाखवलेलं आहे, ही याला आपण ट्यूब पण म्हणू शकतो किंवा एखादा बल्ब पण म्हणू शकतो, विच इज कन्सिस्टेड ऑफ क्वार्ट्स. क्वार्ट्स इज अ मटेरियल. तो क्वार्ट्स सुद्धा यूज करू शकतात किंवा ग्लास पण यूज करू शकतात. पण पर्टिक्युलरली इथे ही इव्हॅक्युलेटेड म्हणजे काय, तर आतमध्ये कॉन्स्टंट प्रेशर तिथे काय केलेलं असतं, मेंटेन केलेलं असतं. म्हणजे बाहेरचं प्रेशर आणि आतमधलं प्रेशर हे खूप एक्सचेंज होत नाही. त्याच्यामुळे आतमध्ये जर एखादं प्रेशर क्रिएट करून ठेवलेलं असेल, तर त्या पर्टिक्युलर प्रेशरमध्येच ते आतमधली प्रोसेस होईल. दॅट इज इव्हॅक्युलेटेड क्वार्ट्स. क्वार्ट्स म्हणजे इज अ मटेरियल. बल्ब किंवा आपण यालाच काय म्हणू शकतो, ट्यूब पण म्हणू शकतो. तर ही ट्यूब पण आहे किंवा त्याला आपण बल्ब पण म्हणू शकतो. दिस इज अ इव्हॅक्युलेटेड क्वार्ट ट्यूब और बल्ब
कंटेंट. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर 2 प्लेट्स दिलेल्या आहेत, मेटल प्लेट्स. दॅट इज के अँड पी. के म्हणजे काय तर सिम्पल, इट इज अ